लाईव्ह 24 तास न्यूज, श्वास मराठी माणसांचा। दक्षिणचा एकच आवाज, ऋतुराज ऋतुराज। आश्वासक, दमदार, संयमी, अभ्यासू, युवा, मनमिळाऊ, नम्र, सर्वसमावेशक, विजनरी आमदार ऋतुराज संजय पाटील यांना वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा। शुभेच्छुक प्रसाद संजय वराळे, गुरुवर्य कन्स्ट्रक्शन, बबन शंकर पोवार, इंजिनियर अँड कॉन्ट्रॅक्टर, कसबा बावडा। आमदार ऋतुराज पाटील हे सकाळी 9 ते दुपारी 1 पर्यंत यशवंत निवास, कसबा बावडा येथे आणि सायंकाळी 5 नंतर अजिंक्यतारा कार्यालय येथे शुभेच्छा स्वीकारतील। महाराष्ट्रातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी लाईव्ह 24 तास न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा।